या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। अखेर मापण भाजपात मोठा राजकीय भूकंप झालाय। तब्बल 46 भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचे पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि तालुकाध्यक्ष वेंगुर्ले यांना पाठवले। घराचे अवैध बांधकाम केल्याप्रकरणी देवगड जामसंडे नगरपंचायतमधील सत्ताधारी नगरसेवक रोहन खेडेकर यांना अपात्र ठरवण्यात आले। या निर्णयामुळे भाजपचे 8 आणि सत्ताधारी ठाकरे गटाचे 8 असं समसमान बलाबल झालंय। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीनिमित्त वैभववाडी शहरात अभिवादन रॅली काढण्यात आली। येथील आंबेडकर भवनातून या रॅलीला प्रारंभ झाला। महाराष्ट्र भूषण कार्यक्रमानिमित्त 16 एप्रिलपर्यंत खारघर ते इन्सुली मार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महामानवाचे छायाचित्रात्मक भव्य चित्रमय प्रदर्शन सावंतवाडीत आयोजित करण्यात आले। सावली सचिन पाटकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला। भाजपचे मच्छीमार सेल सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अनंत उर्फ दादा केळुसकर यांनी आपल्या पदाचा अचानक राजीनामा दिलाय। त्यांच्या राजीनाम्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू आहे। राज्याच्या अनेक भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे। कोकण विभागातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे। कोकणात जवळपास 5000 शिक्षकांची पदं रिक्त आहेत। हे शिक्षक न मिळाल्यास ग्रामीण भागातील शाळा पुन्हा एकदा अपुऱ्या शिक्षकांवर सुरू होतील अशी स्थिती आहे। आघाडीचे काही आमदार संपर्कात असून ते योग्य वेळ येताच भाजप प्रवेश करतील असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय। दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना गोव्याच्या परनेम पोलिसांकडून समन्स बजावण्यात आलाय। कथित सार्वजनिक मालमत्तेचं विद्रुपीकरण केल्याप्रकरणी हे समन्स बजावण्यात आले। अकोल्यातील खारपाण पट्ट्यातील पाणी नागपूर इथं जाऊन देण्यासाठी आमदार नितीन देशमुख यांनी काढलेल्या संघर्ष यात्रेत एकत्र आलेल्या आमदारांसह 125 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले। नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या ताफ्यातील वाहनाला कट मारून पळणाऱ्या वाहनाचा दादा भुसे यांनी सिनेस्टाईल पाठलाग करत पकडलं। या वाहनातून अवैध गोवंश वाहतूक करण्यात येत असल्याचं समोर आलंय। महाराष्ट्रासह संपूर्ण देशात तापमानाचा पारा वाढतोय। उष्मा वाढत असल्यानं राज्यातील नागरिकांचं आरोग्यही बिघडलंय। राज्यात 357 उष्माघाताचे संशयित रुग्ण आढळले। 2024च्या निवडणुकीत देशात 100% परिवर्तन झालेलं असेल असा विश्वास ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला। राज्यपाल रमेश बैस लवकरच महाराष्ट्राच्या राज्यपाल पदावरून कार्यमुक्त होणार आहेत तशा हालचाली भाजपमध्ये सुरू झाल्या। मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामावरून उच्च न्यायालयानं वारंवार नाराजी व्यक्त केल्याचं निदर्शनास आणलं असता न्यायालयाच्या बोलण्याचा अधिकार आहे, पण एकदा न्यायालयानंच या महामार्गाची पाहणी करावी असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले। राहुल गांधींनी महाराष्ट्रात पाऊल ठेवण्यापूर्वी माफी मागावी असा धमकीवजा इशारा बावनकुळेंनी दिलाय। मुंबई महानगरपालिकेच्या उपग्रहाला मात्र आपला डोलारा सांभाळता येत नाही। यामुळे उपहारगृहातून गेल्या वर्षभरात जेवणाची ताटं, चमचे, ग्लास अशी हजारो भांडी गायब झाली आहे। महाविकास आघाडीच्या नागपुरातील सभेवरून काही काँग्रेस नेत्यांमध्ये नाराजी असल्याची माहिती मिळते। काँग्रेसचे नागपुरातील बडे नेते आणि राज्याचे माजी ऊर्जा मंत्री नितीन राऊत हे नाराज असल्याचं वृत्त समोर येत आहे। राजकारणाची आवड आहे त्या वातावरणात वाढलोय असं उत्तर रितेश देशमुख यांनी एका मुलाखतीत दिलंय। त्यांच्या उत्तरानं रितेश देशमुख राजकारणात एंट्री करणार अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी नुकतीच आशा भोसले यांची भेट घेतली। आशा भोसलेंनी त्यांना गाण्याचा सराव करण्याचा सल्ला दिला। शिंदे गटाचे आमदार तथा मंत्री दादा भुसे यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे। आदित्य ठाकरेंवर आता राहुल गांधींचा प्रभाव पडतोय असं ते म्हणाले। राष्ट्रवादीचा राष्ट्रीय पक्षाचा दर्जा अलीकडेच केंद्रीय निवडणूक आयोगानं काढून घेतला होता। या पार्श्वभूमीवर पक्षांना दिल्लीतील बंगला आणि जागेवरील हक्क सोडावा लागू शकतो। भाजपचे माजी नेते आणि कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री लक्ष्मण सवदी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय। कर्नाटक प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष DK शिवकुमार यांनी याची घोषणा केली आहे। अमेरिकेतील टेक्सासमध्ये झालेल्या स्फोटात 18,000 गायींचा मृत्यू झालाय। स्फोटामागचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये। त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।